Hello friends, welcome to KM English World. Yesterday we talked about line to line to paragraph number 3, 4 and 5. As earlier you were told yesterday that in this period today I'm going to talk about a question from A1 to A5, that is A2, A3, A4 and 5. Such type of questions which are can be occurred in the activity sheet. So we are here. That is an encounter of a special kind. Paragraph 3, 4 and 5 where A1 to A5 questions. मित्रांनो, काल आपण सांगितल्या पद्धतीने पॅराग्राफ नंबर 3, 4 आणि 5 यांच्याबद्दल लाईन टू लाईन आपण पाहिलं, त्याचा मीनिंग पाहिला, इंग्लिश मधलं मीनिंग पाहिला, मराठीतलं मीनिंग पाहिला. आज जसं की तुम्हाला काल सांगितलं की त्याच पॅराग्राफच्या बद्दल आपल्या ऍक्टिव्हिटी सीट मध्ये येणारे संभाव्य क्वेश्चन्स कोणते असू शकतात किंवा कोण्या पद्धतीचे क्वेश्चन्स असू शकतात याच्याबद्दलची चर्चा करण्यासाठी आज आपण इथं आहोत. A1 पासून ते A5 पद्धतीचे क्वेश्चन्स कोणकोणते आहेत. आपण अगोदरच्या तासासारखं अगदी A1, A2 असं नाही घेणार, आपण मिक्स क्वेश्चन्स आपण संभाव्य घेणार आहोत. आता इथे जे क्वेश्चन्स आपण लिहिलेले आहेत हे क्वेश्चन्स A1 पण आहेत, काही A2 आहेत, मिक्स क्वेश्चन्स मुद्दाम तुम्हाला दिलेले आहेत. ज्या क्वेश्चनचा आन्सर अगदी शॉर्ट आहे ते A1 आहे आणि ज्याचं लॉंग असा आन्सर आहे त्याचं A2 हा क्वेश्चन आहे. आणि कीप इन माइंड दॅट आन्सर ऑफ ऑल दीज क्वेश्चन्स आर ऑलरेडी देअर इन पॅराग्राफ नंबर 3, 4 and 5. Just you have to find them out and to write in your activity answer sheets. Okay. So, what did the quiet afternoon present? बघा इथं त्याचं आन्सर आहे, हा क्वेश्चन असा आहे, इथे वाक्य कसं लिहिलंय बघा. द क्वाइट आफ्टरनून प्रेझेंटेड म्हणजे दुपारची जी शांत जी दुपार होती त्याने आम्हाला काय दिलं, मला काय दिलं तर द क्वाइट आफ्टरनून प्रेझेंटेड अ परफेक्ट बॅकग्राऊंड फॉर रीडिंग अँड ऍडव्हेंचर स्टोरी. इथं म्हणजे याचं उत्तर अ परफेक्ट बॅकग्राऊंड a perfect backdrop for reading an adventure story. For reading an adventure story. So the answer of this question is short, and that is that this is A1 question which can be occurred in our activity sheet. Which is the next question? What was the silence occasionally broken by? दुपारची भयानक असणारी शांतता ती कशामुळे डिस्टर्ब होत होती, ती ब्रेकडाऊन होत होती, ब्रेक होत होती. डेफिनेटली यू कॅन सी इन दिस पॅराग्राफ दॅट इट्स आन्सर इज लॉंग. कारण ती शांतता भंग होण्याचे वेगवेगळे कारण होते आणि ते सगळे कारण त्यांनी इथं विचारलेले आहेत. म्हणजे अर्थातच हा A2 चा क्वेश्चन आहे, which answer is long. That is semi-factual question, complex factual question. बघा इथं लिहिलंय the silence was occasionally broken by the sound of my family snoring, the intermittent chirping of house sparrows, the harsh cawing of crow, the shrill call of a kite flying high above the ground. इतकं त्याचं उत्तर आहे. म्हणजे हा A2 चा क्वेश्चन आहे. असा पद्धतीचा क्वेश्चन आपल्याला इथं विचारला जाऊ शकतो. Such type of question can be asked. So you have to see very thoroughly. You have to go very thoroughly to the paragraph and to write the answer of that question. Okay. Next number. What did the writer become deeply absorbed in? लेखक कशामध्ये गुंतला? To become deeply absorbed in, ज्यामध्ये व्यस्त होणे, गुंतणे. आता याचा आन्सर सुद्धा खूप शॉर्ट आहे. म्हणजे अर्थातच हा A1 चा क्वेश्चन आहे. बघा इथं लिहिलंय त्याने आय बिकेम डीपली ऍब्झॉर्ब इन द बुक. इट्स आन्सर इज इन द बुक. Just you have to write here in the book in a very short way. That's why this is factual question. कशामध्ये गुंतला तर पुस्तक वाचण्यामध्ये तो गुंतला. अशा पद्धतीचा क्वेश्चन, such type of question also can be asked. Next question, what did the writer suddenly hear? लेखकाला अचानक कशाचा आवाज आला?
व्हॉट डिड द रायटर सडनली हिअर, इथं लिहिलंय त्यांनी सडनली आय हर्ट. बघा मित्रांनो, मी तुम्हाला काल पण सांगितलंय, दिस वर्ड आय इज रेफरिंग टू द रायटर, सो वी शुड नॉट राईट हिअर ही आय, बट वी हॅव टू राईट instead of I, we should write he or the writer. Okay. So, a group of street dogs barking furiously in the distance. हे सुद्धा शॉर्ट आन्सर आहे. लेखकाला अचानक कशाचा आवाज आला, तर कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज. कुत्र्याचा जो कळप होता, मोठे म्हणजे बरेच कुत्रे जे होते त्यांचा भुंकण्याचा आवाज. अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग्स, रस्त्यावरल्या कुत्र्यांचा बार्किंग फ्युरियसली इन द डिस्टन्स, काही अंतरावरून भुंकण्याचा आवाज आला. अशा पद्धतीचा ऑल्सो टाइप ऑफ सच टाइप ऑफ क्वेश्चन ऑल्सो कॅन बी आस्क्ड. नेक्स्ट क्वेश्चन, व्हाय डिड द रायटर रश टू वरंडा. लेखक वरंड्याकडे का धावत गेले. बघा इथं आहे, इट इज ऑन पेज नंबर 9, सेकंड लाइन दॅट वी कॅन सी. आय रश टू द वरंडा, आय मीन्स द रायटर. लेखक वरंड्याकडे धावले to see what was going on. Its answer is to see what was going on. काय चाललंय, कशाचा गोंगाट आहे हे पाहण्यासाठी लेखक वरंड्याकडे गेले. The next question, that what was a big male langur holding. This is A1 question. Why it is A1 question? Because its answer is very short. बघा, what was a big male langur holding. तो जो बिग मेल लंगूर होता त्यानं हातात घट्ट काय पकडलं होतं, तर त्याचं उत्तर इथं लिहिलं त्यांनी, अ बेबी लंगूर. अ बेबी लंगूर. It's enough. The answer is very short and that's why it's a factual question. Just you have to write here as like a baby langur. It's enough. So it's A1. Next question. What was the intention of the big langur? What was the, you can understand the meaning in Marathi. What was the intention of the big male langur? छोट्या माकडाला घट्ट पकडून मोठ्या माकडाचा काय उद्देश होता. काय उद्देश होता याचा सुद्धा आन्सर व्हेरी शॉर्ट आहे. दिस इज ऑल्सो A1. Why? Because to kill him. To kill the baby langur. त्या छोट्या माकडाला त्याला मारायचं होतं, किल करायचं होतं. जस्ट इनफ. इट्स द आन्सर. इथे लिहिलंय, काय लिहिलंय बघा. बघा, biting all over with a definite intent to kill. That's the answer. Intent to kill. एवढं लिहिलं तरी चालेल. नेक्स्ट वन. आता इथं आन्सर कसं येते बघूया आपण. व्हॉट टेरिबल कस्टम डिड द एनिमल क्लॅन डिड द रायटर रिकॉल. ही घटना मोठ्या माकडाने छोट्या माकडाला पकडल्यानंतर लेखकाच्या किंवा लेखकाला प्राण्यांच्या बद्दलची कोणती परंपरा, कस्टम, कोणती परंपरा एकदम रिकॉल झाली, आठवली. याचं आन्सर मात्र लॉंग आहे. दॅट इज वाय दिस इज A2 क्वेश्चन. त्यांची प्राण्यांच्या मधली काय परंपरा असते, काय आठवलं बघा. इथं लिहिलंय त्यांनी आणि जे की आपल्याला लिहायचंय. आय रिकॉर्ड मीन्स द रायटर रिकॉर्ड a terrible custom in the animal clan according to which a dominant male usually does not allow another male baby or adult to survive within its group. की मोठे प्राणी छोट्या प्राण्यांना त्यांच्या ग्रुपमध्ये जगू देत नाहीत, विशेषतः मेलना. ही गोष्ट लेखकाला एकदम आठवली. Now let us talk about next question, that is vocabulary questions. Such type of questions based on vocabularies. मी तुम्हाला अगोदर सांगितलंय की A3 चा जो क्वेश्चन आहे, दिस इज A3 क्वेश्चन विच इज टोटली बेस्ड ऑन vocabulary. मग त्या vocabulary मध्ये काय काय असणार आहे. vocabulary to give the meanings of, give similar meanings, give the opposite meanings, word formation, त्याचबरोबर फाइंड आउट द फ्रेजेस वगैरे वगैरे. अशा पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्हाला तिथं असणार आहेत. फाइंड आउट पार्ट्स ऑफ स्पीच, find out adjectives, find out
ऍडवर्ब्स अँड एक्सेट्रा असं वेगवेगळ्या पद्धतीचे व्होकॅब्युलरी बेस्डचे क्वेश्चन असणार आहे. तर इथं आपण सिमिलर मिनिंगचे क्वेश्चन्स आपण गिव्ह द मिनिंग ऑफ किंवा फाइंड आउट द वर्ड दॅट मीन्स अशा पद्धतीचा शब्द आपण इथं काही लिहिलेले आहेत. म्हणजे कसा क्वेश्चन आता याच्या संदर्भात येईल. आता असा की इथं क्वेश्चन आहे गिव्ह द मिनिंग ऑफ डॅश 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 असा समजा क्वेश्चन आलाय. कोणते क्वेश्चन्स आहेत, हे इंटरमिडिएट शब्द आहे, श्रील आहे, ऍब्झॉर्विन आहे वगैरे वगैरे. तर त्याचा मिनिंग काय, तर तो मिनिंग तुम्हाला इंग्लिशमध्ये तुमच्या इंग्लिशमध्ये द्यायचा आहे. कोणते वर्ड्स आहेत, इंटरमिटंट दॅट इज फ्रिक्वेंट सतत. कीप इन माइंड लक्षात ठेवा इंग्लिश मधल्या या वर्डचा मिनिंग इंग्लिश मध्येच द्यायचा आहे, मराठीत नाही. कीप इन माइंड. श्रील व्हेरी हाय अँड लाऊड साउंड. द नेक्स्ट वर्ड श्रील म्हणजे मोठा आवाज गोंगाट. देन टू ऍब्झॉर्ब इन मीन्स टू एंगेज इन, च्यामध्ये गुंतणे, च्यामध्ये एनग्रॉस होणे. नेक्स्ट वन कमोशन, कमोशन दॅट इज नॉइज, गोंगाट गोंधळ. नेक्स्ट वन हॅपलेस, इट्स अनफॉर्च्युनेट. द मिनिंग ऑफ द वर्ड हॅपलेस इज अनफॉर्च्युनेट, ज्याला आपण मराठीमध्ये दुर्दैवी असं म्हणतो किंवा अनलकी असं म्हणतो, दॅट इज अनफॉर्च्युनेट हॅपलेस. नेक्स्ट वन कॅकोफनी, इट्स इज लाऊड हार्श नॉइजेस, मोठा आवाज. नेक्स्ट वन mercilessly, द मिनिंग इज क्रुएली, निर्दयीपणे ज्याला आपण म्हणतो निर्दयीपणे. mercilessly दॅट इज क्रुएली. नेक्स्ट वन क्लॅन, द मिनिंग इज अ व्हेरी लार्ज फॅमिली, मोठं कुटुंब, मोठा परिवार, इट्स क्लॅन. नेक्स्ट वन dominant. These are the words that we have found from paragraph number 3, 4 and 5. Dominant, ज्याला आपण पॉवरफुल शक्तिशाली ज्याला आपण असं म्हणतो, पॉवरफुल डॉमिनेटिंग, दॅट इज डॉमिनंट. अँड द नेक्स्ट वन इज सर्वाइव्ह, दॅट इज टू लिव्ह, जिवंत राहणे. Let us go further. Now let us talk about question number A4, which is totally based on grammar or the language skills. मित्रांनो आपला जो A4 चा क्वेश्चन आहे तो पूर्णपणे व्याकरणावर किंवा ग्रामरवरती, लँग्वेज स्किल्सच्या वरती डिपेंड आहे. जो क्वेश्चन साधारणपणे आपण डू ॲज डिरेक्टर अशा अर्थानं म्हणतो, म्हणजे सेंटेन्स दिलं जातं आणि तिथं ब्रॅकेटमध्ये तुम्हाला सूचना दिली जाते की त्या वाक्याचं नेमकं तुम्हाला करायचंय काय. राईट. हा भाग आपण, हा एपिसोड आपण गेल्या पॅरेग्राफ मध्ये सुद्धा पाहिला होता. या ठिकाणी जे क्वेश्चन्स आपण सॅम्पल्स म्हणून घेतलेले आहेत ते क्वेश्चन्स न्यू घेतलेले आहेत टू अवॉइड द रिपिटेशन, जेणेकरून त्याच क्वेश्चन्सचं रिपिटेशन होणार नाही. हे पथ्य आपण पाळलं इथं आणि वेगवेगळे क्वेश्चन घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. परंतु लक्षात ठेवा एवढेच क्वेश्चन फ्रेम होतात असं नाही. चिकार क्वेश्चन्स, लॉट ऑफ क्वेश्चन्स कॅन बी फ्रेम्ड. भरपूर क्वेश्चन्स त्याच्यातले इथं होऊ शकतात. त्याचे सॅम्पल्स आपण या ठिकाणी घेतलंय. बघूयात आपण विच टाइप ऑफ क्वेश्चन बेस्ड ऑन ग्रामर कॅन बी आस्क्ड इन आवर ऍक्टिव्हिटी सीट बेस्ड ऑन पॅराग्राफ नंबर 3, 4 and 5. ओके, कम ऑन. डू ॲज डिरेक्टेड. आय सेटल डाऊन विथ अ स्टोरी बुक. मी स्टोरी बुक घेऊन बसलो, स्थिरावलो. काय करायला सांगितलंय, टेल क्वेश्चन. लक्षात ठेवा हा क्वेश्चन असाही विचारला जाऊ शकतो, ऍड अ क्वेश्चन टॅग किंवा मेक टॅग क्वेश्चन किंवा मेक टेल क्वेश्चन. ध्यानात ठेवा एखाद्या क्वेश्चनला कोणकोणती नावं असतात ते आपल्याला माहित असलं पाहिजे, कारण ते एखाद्या वेळेस वेगळं नाव आलं तर आपली अडचण नको व्हायला. सो क्वेश्चन टॅग करायला आपल्याला इथं सांगितलंय. I settled down with a storybook. As you know it very well, that while adding a question tag, आपल्याला माहित असेल की हे अगोदर वाक्य जसंच्या तसं लिहिलं जातं. I settled down with a storybook. As it is sentence is to be written, then putting comma by removing full stop, the second rule. The next rule is to taking the helping verb
गिव्हन इन द सेंटेन्स, वाक्यात दिलेलं हेल्पिंग वर्ब पुढे घ्यायचं असतं. अँड इफ यू डोंट फाइंड हेल्पिंग वर्ब इन द गिव्हन सेंटेन्स, देन वी हॅव टू गो टू take the help of do, does and did, depending upon the tense, depending upon the form of the verb, main verb from the main sentence. Okay. म्हणजे वाक्यातलं सहाय्यकारी क्रियापद पुढे घ्यायचं आणि नसेल तर मात्र क्रियापदाच्या रूपानुसार काळानुसार डू, डज, डिड यांच्यापैकी घ्यायचं. I settled down with a storybook. We don't find any helping verb, but settled here is V2 or we can say past form. And if there is past form, तुम्हाला मी अगोदरच सांगितलंय की जर past form असेल तर अर्थातच तिथं did असतं. That is the rule that we have taken, did. त्याच्यानंतरचा त्या टेल क्वेश्चनचा रूल असा आहे की if the question is affirmative, then answer should be negative. And if the question is negative, your answer should be affirmative. म्हणजे होकारार्थी वाक्य असेल तर ते नकारार्थी करावं लागेल आणि जर प्रश्न नकारार्थी असेल तर उत्तर होकारार्थी असलं पाहिजे. हा रूल आहे. म्हणजे हे अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे. सो रायटिंग एंटी, शॉर्ट एंटी, नॉट शॉर्ट मध्ये लिहायचं ते इट बिकम्स डिडंट. देन द सब्जेक्ट इज आय. सो दिस इज टेल क्वेश्चन और क्वेश्चन टॅग. नेक्स्ट क्वेश्चन, आय चोज टू इग्नोर द कमोशन. मी गोंधळाकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं. I chose to ignore the commotion. काय करायला सांगितलंय? Find out the infinitive. वाक्यातलं इन्फिनिटिव्ह शोधा. खूप सोपं असतं मित्रांनो. हे बघा, या सेंटेन्स मध्ये इन्फिनिटिव्ह आहे टू इग्नोर. IGNORE. That is to ignore. This is the infinitive to choose, which is immediately followed by the verb choose. Choose च्या पुढे आलेलं हे verb in root form, that is infinitive. Next one, I rushed to the veranda. Next sentence, make past perfect tense. Past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ करा या वाक्याचा. I rushed to the veranda. जेव्हा टेन्स बदलायला सांगितलं जातो तेव्हा तो दिलेला टेन्स कशा स्ट्रक्चरनं बनतो हे स्ट्रक्चर आपल्याला माहीत असलेच पाहिजेत, तर आपण ते वाक्य करेक्ट करू शकतो. आता पास्ट परफेक्ट मध्ये आपल्याला माहित आहे सब्जेक्ट असतो, त्याच्यानंतर हॅड असतं आणि इथं V3 असतं. म्हणजे हे रस्ट आहे, रस्ट. आणि पुढचं वाक्य तसंच टू द veranda. I had rushed to the veranda. This is past perfect tense. We have changed the sentence. Next one, I glanced towards the roof of the club house and saw something horrible. मी क्लब हाऊसच्या छताकडे पाहिलं आणि मला काहीतरी भयंकरच दिसलं. दिस इज द मीनिंग. करायला सांगितलंय यूज नो सूनर डॅश डॅश दॅन. या दिलेल्या वाक्यामध्ये नो सूनर डॅश डॅश दॅन वापरायचं आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा असे कनेक्टिव्ह वापरायला सांगितले जातात आणि जो दोघांच्या मध्ये डॅश डॅश दिलेला असेल तर अर्थात ते त्या दोघांची जागा ही वेगवेगळी असते. हे पक्क लक्षात ठेवा. ते जोडून येत नाही. ओके, चलूया. आता हे कसं वापरायचं? सिंपल सी बात आहे, सोपं आहे एकदम. हे दोन वाक्य इथं तुम्हाला माहित असेल की अँड न जोडलेले आहेत. जेव्हा ते वाक्य अँड न जोडलेले असतात तेव्हा पहिलीच क्रिया पहिल्यांदा असते आणि दुसरी दुसऱ्यांदा असते. आणि हे जे नो सूनर वापरायचं असतं ते फर्स्ट ऍक्शनच्या अगोदर वापरायचं असतं. म्हणजे ही पहिली क्रिया झाली आहे, लेखकाने अगोदर ग्लान्स केलंय आणि मग त्याला हॉरिबल दृश्य दिसलंय. या वाक्याच्या अगोदर वापरायचंय. म्हणजे इथं येतं नो सूनर. हे झालं पहिलं. नेक्स्ट आपला क्वेश्चन टॅगचा इथं पण रूल लागू होतो हेल्पिंग वर्ब घेण्याचा. म्हणजे वाक्यातलं हेल्पिंग वर्ब इथं घ्यायचं आणि नसेल तर डू डज डिड घ्यायचं. इथं पण नाही आहे म्हणून ग्लान्स असल्यामुळं डिड. नो सूनर डिड देन द सब्जेक्ट आय आणि याच्यातला पास्ट टेन्स निघून गेल्यामुळे शिल्लक राहिलं ग्लान्स. पुढे वाक्य टुवर्ड्स द रूफ of the club house. आणि हे जे अँड आहे दोन वाक्याला जोडणार
त्याच्या ठिकाणी घ्यायचं हे दॅन आणि दॅन सॉ पुढचं वाक्य तसंच समथिंग हॉरिबल इथं जे आपण शब्द टाकलेले आहेत नो सुनर डिड आणि हे दॅन त्याला अंडरलाईन अशा रीतीनं हे वाक्य इथं बनतं. डू ॲज डिरेक्टेडचा हा एक क्वेश्चन असू शकतो. So friends, different types of questions can be asked in A4, that is grammar based question in do as directed. Number of questions can be framed. वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे सगळे सॅम्पल्स आहेत. आणखीन काही सॅम्पल्स ग्रामरच्या बाबतीतले व्याकरणाच्या बाबतीतले आपण नेक्स्ट व्हिडिओला आपण पाहणार आहोत. आपण माझ्या चॅनलला आतापर्यंत कधी सबस्क्राईब आणखीन केलेलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर 10वीचा मराठी मीडियम आणि सेमी मीडियमच्या विद्यार्थ्यांनी निश्चिंत राहा. दररोज व्हिडिओ पहा आणि आपल्या पण आणखीन आपले मित्र नातेवाईक मित्र जे कोणी 10वीला आता जाणार आहेत त्यांना पण सांगा आणि या संधीचा लाभ घ्या. बेस्ट ऑफ लक.